नमस्कार सुगरण मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण कढी कशी बनवायची ते पाहूयात। कढीसाठी जे ताक वापरणार आहे मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल। तूप बनवताना जे ताक राहतं शिल्लक त्यापासूनच आपण कढी कशी बनवायची ते पाहूयात। त्यासाठी ताक घेतले मी, एक मोठा बाउल आंबट आहे आणि थोडंसं पातळ पण आहे म्हणजे कढी एकदम छान होईल। चटणी, मीठ, जिरी, कढीपत्ता, हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, मोहरी, मोठं कूट, हळद, अद्रक बारीक करून घेतले, बेसन पीठ, लसूण आणि खोबरं एकत्र केले। आता या ताकामध्येच फोडणी देण्याअगोदर हे साहित्य मिक्स करून घ्यायचे। चटणी, जर कढीमध्ये थोडासा तिखटपणा असेल तर छान लागते चवीला कढी। मीठ चवीनुसार हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे फोडणी देण्या अगोदरच। आणि बेसन पीठ पण मी यातच थोडं थोडं टाकून मिक्स करते आणि नंतर आपण कढीला फोडणी देऊयात। अशा गाठी वगैरे आहेत त्या फोडून घ्यायच्या त्याचा चमच्याने किंवा पळीने। बेसन पीठामुळं काय होतं अशा घट्टपणा येतो कढीला आणि चव खूप छान लागते। तर मी असं मिक्स करून घेते आणि सर्व गाठी फोडून घ्यायच्या त्यात। तर सर्व गाठी वगैरे फोडून घेतल्यात आणि एकदम छान झाले आपलं ताक। तर आता फोडणी देऊन घेऊयात। गॅस चालू करून कढई ठेवली मी तापायला। तर कढई आता व्यवस्थित तापली आहे। यामध्ये थोडंसं तेल 2 चमचे, व्यवस्थित तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी, 1 चमचा हळद, हे अद्रक आहे ते मी फक्त अद्रकच बारीक करून घेतलंय मिक्सरला। खोबरं आणि लसूण, खोबरं आणि लसूण एकत्र टाकलं म्हणजे आपली कढी एकदम चवीला छान लागते खोबऱ्यामुळं आणि लसणामुळं। यामध्येच कढीपत्ता, फोडणी एकदम छान भाजून द्यायची कढी म्हणजे एकदम छान असे फ्लेवर मिक्स होतात। थोडंसं हिंग, एकदम किंचितसं हिंग टाकते मी, जास्त पण टाकायचं नाही आहे। थोडीशी कोथिंबीर तेलामध्येच टाकायची म्हणजे एकदम छान कडक होते। गॅस कमी ठेवलाय मी फोडणी देताना म्हणजे फोडणी करपली जाणार नाही। आता यामध्ये हे ताक ओतून घ्यायचे। कढीला कधीही उकळी येऊन द्यायची नसते। मोठं कूट, कूट टाकल्यानंतर कढी एकदम छान लागते तुम्ही बघा करून। काही काही लोक कढीमध्ये कूट टाकत नाहीत परंतु मी टाकते, मस्त लागते एकदम खाताना। आणि त्यात त्यात कच्चे शेंगदाणे जर तुम्ही टाकले तर मग खूपच छान लागतात। कच्चे शेंगदाणे असे मोठे मोठे बारीक करायचे आणि टाकायचे, थोडा वेळ असं पळीने हलवत राहायचे कारण उकळी येऊन द्यायची नाही आहे आपल्याला कढीला। अशा पद्धतीने तुम्ही जर कढी केली तर तुम्हाला नक्की अनुभव येईल की चवीला पण छान लागते आणि दिसताना पण मस्त दिसते एकदम। गॅस कमी आहे, थोड्या वेळ मी असंच ढवळणार आहे म्हणजे काय होईल उकळी येणार नाही। दोन तीन मिनटं झालेत मी गॅस चालूच ठेवलाय आणि सतत असं पळीने हलवून घेते म्हणजे उकळी येणार नाही। तर आता गॅस बंद केला तरी चालेल। आता आपली कढी तयार झालेली आहे। आता मी गॅस बंद करते। आता आपली कढी तयार आहे, तुम्ही बघू शकता खूप छान अशी झालेली आहे चवीला आणि दिसायलाही। तर नक्की ट्राय करून पहा
आणि कमेंट मध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। तुम्ही माझ्या चॅनलला आणखीनही सबस्क्राइब केले नसेल तर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही। परत भेटूयात एका नव्या रेसिपी सोबत, तोपर्यंत माझ्या सोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत रहा।